छत्रपति संभाजी महाराजांना धर्म परिवर्तन करण्यासाठी 40 दिवस त्यांची हाल केली, तुम्ही धर्म परिवर्तन करा, मुस्लिम धर्म स्वीकारा, आम्ही तुम्हाला सोडतो, पण छत्रपति संभाजी महाराजांनी हिंदू धर्म रक्षणासाठी आपल्या देहाचं बलिदान दिलं, पण त्यांनी धर्म सोडला नाही। मग छत्रपति संभाजी महाराजांना धर्मवीर धर्मरक्षक का म्हणायचं नाही? आ दादांना हे मान्य नाही का कि दादांना असं वाटत होतं का कि धर्मासाठी छत्रपति संभाजी महाराजांनी केलेलं बलिदान योग्य नाही? छत्रपति संभाजी महाराजांना हे धर्मवीरच म्हटलं गेलं पाहिजे, धर्मरक्षकच म्हटलं गेलं पाहिजे, कारण हिंदू धर्मासाठी ज्या माणसांनी 40 दिवस अनन्य अशा पद्धतीचे हाल सोसले आपण सगळ्यांनी ते पाहिलं, त्यामुळे एका बाजूला मला आठवते आता पहिल्या का दुसऱ्या दिवशी विधानसभेमध्ये राष्ट्रपुरुषांबद्दल थोर पुरुषांबद्दल ह्या भाजप सेना सरकारमधले मंत्री काय बोलतात, बाहेर पदाधिकारी काय बोलतात ह्याच्याबद्दल अगदी त्वेषाने माननीय दादांनी भाषण केलं। सुरुवातीचं ते भाषण आणि सभागृहात सभागृह विधानमंडळाचं संपतानाचं हे भाषण, मग एका बाजूला स्वतः सांगायचं की थोर पुरुषांचा आदर करा आणि दुसऱ्या बाजूला सभागृह संपता संपता छत्रपती संभाजी महाराजांना धर्मवीर म्हणू नका, याचा अर्थ लोका सांगे ब्रह्मध्यान स्वतः कोरडे पाषाण, अशा पद्धतीचं अजितदादांचं हे वक्तव्य आहे। त्याची निंदा करावी एवढी एवढी कमी आहे, कारण दादांनी छत्रपती संभाजी महाराजांना धर्मवीर म्हणू नका हे म्हणणं हे निषेधार्य आहे। महाराष्ट्रामध्ये या वक्तव्याचा मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक होईल आणि दादांच्या लक्षात येईल की आपण बोललेलो चुकीचं आहे। छत्रपती संभाजी महाराज हे कालही धर्मवीर धर्मरक्षक होते, आजही धर्मवीर धर्मरक्षक आहेत आणि पुढचे हजारो वर्ष इतिहास जोपर्यंत आहे, मानव जोपर्यंत या पृथ्वी तलावर आहे, तोपर्यंत छत्रपती संभाजी महाराज हे धर्मवीरच राहतील। असेच आणखी व्हिडिओ आणि बातम्यांसाठी डाउनलोड करा दिव्य मराठी ॲप।